खूप झाडांना त्रास होतोय सध्या. म्हणजे माणसांची तेवढी हालत खराब. म्हणजे 7 ते 15 दिवस लागतात, पण 3 दिवसामध्ये रुजलेत बघा. हा बघा, 2 तुकडे. एक राऊंड पुरा मारून आला. कळलं डॉक्टर ते असं काय बघ. कुणाल बघ किती हुशार आहे माणूस. मला वाटतं तुमची पुण्याला बदली झाली का काय आहे. काय झालं शेरो? मागे इकडे घरात काय कर जा. काय करा. तर आमच्याकडे बाहेर सर्व पाणी बिणी भरायचं काम चालू आहे. वाघ्या आणि शेरू यांचं दही लावायचं मी विसरली रात्री, म्हणून आत्ता लावते. हे विरजण ना असं ठेवते मी थोडंसं. आणि ह्या काचेच्या बाउलमध्ये मी जेव्हा लावते ना दही खूप छान होतं. म्हणजे एकदा दोनदा मी नोटीस केलं आहे. झालं साधारण कोमट दूध करते आणि लावून ठेवते, म्हणजे दुपारपर्यंत दही तयार होईल. आता कसं गरमी चालू आहे ना, त्याच्यामुळे बरं पडतं मस्त दही लावलेलं असेल ना तर. कुठलं पाणी? हां, आतलं झालं आहे भरून. तुम्हाला म्हणाल ना पाण्याचं काम चालू आहे. कुणालचे बाबा झाडांना वगैरे पाणी घालतात आणि कुणाला पाणी घालून गेल्या आंघोळीला. चला आता हे दुपारपर्यंत होईल सेट. तुम्हाला भागे आणि शेव दाखवते. म्हणजे पाण्याचा टाईम असेल ना, मग त्यांना कसं बांधून ठेवावं लागतं ना. तर मग काय करतात ते सगळं चिखलाचे पाय करून. हे बघा भाग्या बुबू झोपत आहे. हा इथे आणि शेरू बाहेर आहे ना. ते एकत्र असले ना त्यांची मस्ती चालू असते की नाही, त्याच्यामुळे. कुठे गेला शेरू? झोपलाय. हां करते. हा बघा झोपू दे. तेव्हा तिकडे चालू आहे पाण्याचं काम. पूर्ण खोलू. झालं सगळी झाडं का बाकी आहेत? हा पाऊस येईपर्यंत असंच सगळं राहणार आहे. आम्ही अगदी चातकाप्रमाणे वाट बघतोय कधी पाऊस पडतोय ते. खूप झाडांना त्रास होतोय सध्या. म्हणजे माणसांची तेवढी हालत खराब आहे. त्या झाडांना किती त्रास होत असेल तुम्ही विचार करा. म्हणून असं पाणी चालू केलं ना की त्या टायमाला पाणी टाकलं ना झाडांना की बरं पडतं. म्हणजे भरपूर असं टाकायला मिळतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळचे मला वाटतं काहीतरी 7 वाजलेत आणि आता मी घेतलं होतं तेल लावायला केसांना. हे बघा, हे आपल्या घरी तयार केलेलं तेल. म्हणजे बसून बसून लावते, तेवढं जरा बरं वाटेल. आणि इथे बघा काय झालं आहे. मी 2 दिवस झाले बघते, मला वाटतं हे चिक लागलेलं आहे इथे गुटाच्या इथे. आंबे खाते ना रोज, त्याच्यामुळे जखम झाल्यावर काय वाटते. होईल ते बरं. आज वार आहे मंगळवार. म्हणजे काल सोमवारी काहीच शूटिंग केलेलं नाही आहे मी. सकाळी 9 वाजता आमच्याकडे लाईट गेली. ती रात्री मला वाटतं काहीतरी 8च्या दरम्यान लाईट आली. म्हणजे इतकं सगळं हे झालं, गडबड झाली होती. आणि फोनला चार्जिंग नाही, काही नाही. खूप काल जरा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे राहिलं. आज सकाळी सुरुवात केली. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोचतो आहे ते काय माहीत नाही, कारण कधी आता शूटिंग करणार, कधी एडिटिंग करणार, त्याच्यावरती सर्व अवलंबून आहे. तर आज बाजार असल्यामुळे, म्हणजे मंगळवारचं बघा बाजार असतं आमच्याकडे, तर कदाचित बाजारात पण जाणं होईल. शेरूचे डॉक्टर पण येणार आहेत. त्या आलेत पुण्यावरनं. काल त्यांच्याशी बोलणं झालं आहे. मग आज सकाळी ते येतो असे म्हणाले शेरूला बघायसाठी. म्हणजे शेरू कसं आता व्यवस्था आहे, पण म्हटलं एकदा डॉक्टरांना दाखवलेलं बरं, म्हणून मग त्यांना काल कॉल केला होता. आता बघू किती वाजता येतात ते. कुणालचं मोठं काम एक करायचं आहे. म्हणजे कुणालचा चष्मा आहे ना, तो तुटला म्हणजे दांडी बघा असते तर स्क्रू निघाला आहे. ते एक सगळ्यात मोठं काम त्याचाच करायचं आहे. काय रे कुणाल? तो आता आंघोळीला गेला आहे बाथरूममध्ये, ऐकत असेल. आणि घरातच आपलं छोटं मोठं सध्या चालू आहे. बाहेर करायचं होतं झाडांचं काम, पण पाऊस नाही, त्याच्यामुळे त्याला थांबलं आहे. म्हणजे करून काही उपयोग होणार नाही.
जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत काहीच आपण झाडांचं करू शकत नाही. आता काल दिवसभर लाईट नव्हती आणि त्याच्यामुळे बराच वेळ होता माझ्याकडे. मग जाऊन आम्ही शेण वगैरे सगळं जमा करून आणलं. सुकं शेण बघा असं ते. आता म्हटलं झाडांना खत वगैरे घालायला होईल. तर बघूया त्या पद्धतीने सगळा विचार केला आहे. पण जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत म्हटलं काय करू शकत नाही आपण. खूप गरमीने हालत खराब होते. म्हणजे माणसांची इतकी हालत खराब आहे तिथे. मुके प्राणी परत ही झाडं खूप सर्व अडचण चाललेली आहे. कधी पडते पावसाची वाट बघतोय आम्ही. तर चला आता पटापट जरा केसांना तेल लावते. सर्व आमचं आवरून घेते. अजून नाश्ता बनवायचा आहे. कुणालचा क्लास आहे. काय आता नाश्ता बनवायचा अजून काही विचार नाही केला आहे. बनवते काहीतरी. चला. माहित ना पण नाही हे वेगळं आहे कसं तरी. ते आपण बघा रोपं लावलेली ना त्याला कोंब आले तर कुणाला वाग्याला पण सोड. हे बघा प्रयोग. त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते मी. खत भरपूर चांगलं टाकलं ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे पटकन आलं. मला वाटतं किती दिवस झाले. 3 दिवसच झाले ना. 3 दिवसच झाले. म्हणजे 7 ते 15 दिवस लागतं पण 3 दिवसामध्ये रुजलेत बघा. छान आहे. आणि आमच्या शेरूला सोडलं आहे आता कारण आपलं पाणी बाहेरचं झालेलं आहे. चिखलाचं काम सगळं. हां सोड त्याला पण सोड. हां तर बघ गेला. आता ह्यांची मस्ती चालू होणार. हा इकडे बेटा इकडे वाग्या. माझं बघा तेल लावायचं राहिलं आहे. हां मी तुमच्याशी बोलली आणि कुणाच्या बाबाने सांगितलं तिकडं जर काही काम होतं. टॉयलेट पण धुवायचं बाकी तर धुतला. लावते चला. आणि मी आता तेल लावत होती तर दोघंजणं बघा गायब झालेले आहेत. हा बघा ए चला घरात. बघा अशा आड्याच्या बाहेर जातात. वाग्या चला घरात ये खायला देते. चला चला या. चला चला खाऊ खायला या. शेरो आला. जॅक आला. जॅक आला. आला आला आला. जॅक आला. जॅक आला. काल की नाही जॅक आला होता ना. आणि हे कसे लहान पिल्लं आहेत ना ते घाबरून पळाले. त्यांच्या मागे लागतात. मग ते जॅक वगैरे मोठे आहेत ना ते रॉनी वगैरे. अजून काय त्यांची फारशी ओळख नाही करून दिलेली ना. तर घाबरले होते ना. ए चला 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 खाऊ खायला. चला वाग्या चल. शेरू ये चला खाऊ देते. ये लवकर लवकर या. चला या. सावकाश सावकाश. तर नाश्ता माझा बघा बनवून झाला आहे. इथे मी आज बनवला आहे पास्ता कुणालसाठी. कारण बरेच दिवस बनवलं नव्हतं म्हणून तुम्हाला आई पास्ता बनव ते केलं आहे. आता पास्ता कुणाल जेव्हा काही खात नाही म्हणून मग आता हे पीठ मळून ठेवलं चपातींचं. म्हणजे चपात्या करून घेते. त्यांना चहा आणि चपाती खूप आवडते. आता ते घरात नाही आहेत. ते गावात गेलेत खाली. थोडंसं काम आहे म्हणून हे पीठ मी जरा झाकून ठेवते. चला राहिलं. इथे मी शॅम्पू काढून ठेवला आहे. मला केस धुवायचे म्हणून म्हटलं अगोदर चपात्या करून घेते आणि मगच करते. नाही तर खूप गरमी होते. कुणाल निघाला आहे जायला. दाखवलं तो चष्मा. त्याचा चष्मा मी आता बघितला पूर्ण तुटलेला आहे. मला वाटलं स्क्रू निघाला आहे. चष्मा बिना चष्म्याचा बघ कसा दिसतो तो. हा बघा चष्मा सतत तो लावूनच असतो. अजिबात म्हणजे सकाळी उठला का पहिला चष्मा. मला वाटतं नवीनच करायला लागेल. हां हा बघा 2 तुकडे झालेत. मला वाटलं स्क्रू निघाले पण म्हटलं त्याला वाटलं चौकशी करून ये मग आपण जाऊ. मग हे पकड. आता जाताना कसा असेल बिना चष्म्याचा. दिसतं ना डोळ्यांनी. तर वाघ्याचे की नाही डॉक्टर आलेत आणि वाघ्या नाही शेवरूप पळतोय. हा बघा एक राऊंड पुरा मारून आला. तो समजला की डॉक्टर आले आता इंजेक्शन वगैरे काहीतरी भेटणार आहे. हा पळायच्या मागे बोला त्यांना बघितल्याबरोबर. हा घाबरलाय बघ. याला कळलाय डॉक्टर ते असं काय बघ. कुणाल
बघ किती हुशार आहे माणूस. ह्याला अजून त्यातलं काय माहिती नाही. कोणाला त्याला एवढा आज समजलाय. तो समजला तर कसा आला बघा अंगावर. मोठा आमचा ये. हा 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 बाळा कुठे नाही कुठे नाही कुठे नाही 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 जा जा जरा तो तयार होतो तू नक्कीच. तो असा पळून जाणार नाही. माणसा एवढा आहे ना की त्या तिने आवाज दिला मी आवाज दिला ना की गप येणार खाऊ मी बोललो. पण हा बारका लय लावाड. कुठे कुठे गेला? आला माझ्या अंगावर जाऊन मला चिपकून बसला आणि पळाला. पण आता ते आवाज आला ना बाटल्यांचा येईल तो त्याला काय. शेरवा मागच्या तू जाणार ना कुठे? मागच्या जात असेल आता ऊन आहे ना. त्या मधमाशांना ना एका छोट्या डिश मध्ये साखरेचं पाणी ठेवायचं. लय येतात पण साखरेचं नाही ठेवा तुम्ही. का माहिती आहे आता फुलं नसतात. फुलं नाही त्याच्यामुळे त्यांना अन्न नाही. हे आता पाणी म्हणजे कसं आहे दुधावरची ताण टाकावर बघण्यासारखं आहे. आणि काय म्हणजे कधी ते कमी गोड असलं तरी चालेल पण तुम्ही ती डिश मध्ये ठेवून बघा. हा जरा हा जाऊन कबाडाखाली लपून बसेल. हा लय हुशार आहे. एक नंबर हुशार आहे. हा हुशार आहे. कबाडाखाली घुसेल आणि मग हात लावून टाकेल कोणाला. त्यासाठी ह्याला तर तयारी करून ठेवली. ह्याला बांधून ठेवावा लागला असता. होय ना. हा ह्याचं काहीच नाही. हा कबाडाखाली घेतला तुम्ही खेचून घेतला तरी येतो पण तो अजिबात हात लावून नाही कबाडाखाली गेला. मग बोलून दाखवणार. अरे बापरे. याची काय चिंता नाही. याला काय नाही. किती दिवस राहिलंय काय करूया मागे पण मागे पण तिला बोललो तेव्हा मग गोळ्या आणल्या. गोळ्या मागेच आधी घालायला पाहिजे ते. आता ती गोळी आहे ना ती चिठ्ठी ठेवून द्या तुमच्याकडे. साधारणपणे काय करायचं 4 महिने 3 महिने झाले. कुठली ती जनताची औषध दिलेलं ना त्याची. 3 महिने 4 महिने झाले ना की देत राहा त्याच्यावर. हा ती गोळी जनताची म्हणजे महिन्यात नाही एकदा द्यायची. नाही 3 ते 4 महिने. ती वेगळी आहे. जनताला आपण किती 6 महिने की महिन्यात एक रेग्युलर जी दिली होती ती नव्हे. रेग्युलर वाली पण थांब आधी तयारी करू दे. थांबा आधी त्याला काय करू आधी थांब राहू दे. तयारी करू द्या. त्याला तयारी करू द्या. मला वाटतं तुमची पुण्याला बदली झाली का काय आहे. तुम्ही त्याची बोलत ना पुण्याला गेलो म्हणून. म्हटलं डॉक्टरांची बदली झाली का काय. बारक्याला आपल्याला काय पण करता येईल ना डॉक्टरकडेच न्यावं लागणार. लक्षात कुठे दवाखान्यात त्याला पकडून त्याला गोड बोलून. नाही नाही तो माहिती ना कसा आहे. आता ह्याला ते जनताचं औषध कसं द्यायचं म्हणजे सकाळी वेळ वगैरे असं काय आहे. रात्रीच्या वेळी द्यायचं. रात्री चांगले स्टँडर्ड टाइम. पण ते गोळी आता हे सिरप वगैरे प्यायला मागत नाही. गोळ्यात आता गॅस चालू आहे. झालं भरले. भरलंय सगळे कसं एकाच भरणार का सगळं. नाही भरले 3 वेगवेगळे आहेत. आता जरा खाणं आहे ना ते जरासं वाढवा जरा. ठीक आहे म्हणजेच खाणं वाढवा म्हणतोय तेच म्हणतोय. घ्या. तुला पण हवंय. हा चालेल. औषध हवंय. ठीक आहे. तर शेरू झोपलाय. बघा इथे माझ्या बाजूलाच आहे तो. आता त्या साईडला मी जर कॅमेरा केला तर भरपूर असं उजेड आहे म्हणून बघा असं केलं मी. डॉक्टर आहेत अजून कुणालच्या बाबा बोलत आहेत त्यांच्याशी. झाडं प्राणी पक्षी ह्याबद्दल त्यांना भरपूर नॉलेज आहे. त्यांच्या गप्पा चालू आहेत. आणि आता त्यांनी सांगितलं आहे की शेरूला आंघोळ घालायची म्हणजे आता गरमीमुळे त्याला हा त्रास होतोय असं त्यांनी सांगितलेलं. त्याच्यामुळे कडुनिंबाचा पालावर टाकून ना आंघोळवर त्यांनी घालायला सांगितलं. म्हणजे रोज नाही निदान 1 दिवस आड करून त्यांनी घालायला सांगितलेलं आहे. बंद करून ठेवलं तर बंद करून ठेवून फायदा नाही. मग तुम्ही खुलं ठेवलं ना तर तेवढी ती वाढणार. तेवढी त्यांना ताकद येणार. तुम्ही बंद ठेवला त्याच्यात तेवढी पॉवर येत नाही. पण किती टाइम गप्पा मारायच्या पण. गप्पा मारणार नाही तर कसं झालं. म्हणजे जवळजवळ 1 तास झाला कुणालच्या डॉक्टरांशी गप्पा मारत होते. त्यांचं नॉलेज आपलं नॉलेज जरा नाही डॉक्टर चांगले आहेत त्यांच्याकडे भरपूर नॉलेज आहे. तो पण मी इथे चूल पेटवले आणि कडुनिंबाचा पाला टाकून पाणीने गरम करत ठेवलंय. म्हणजे डॉक्टरांनी तेच सांगितलं की तुम्ही कडुनिंबाच्या पाल्याचा वापर करा जे आपण करत होतो ना. त्यांनी त्याला आंघोळ घालायला करू त्याला आता. आणि माझा शेरू झोपलाय बिचारा इंजेक्शन घेऊन. सांगत होतो त्यांच्याकडे भरपूर नॉलेज आहे ना. पण त्यांना झाडापर्यंत पोरगा ते शिकतोय ना. त्यानं जेवायला दे आता. जेवायला झालं सगळं त्यांचं काढलंच का सगळं बाहेर. कधीच झालं 1:15 वाजला. किती गप्पा मारायच्या पण बापरे. इथे एक तर गप्पा मारायला माणसं कधी भेटतात केव्हा तरी. इथं माणूस कुठे भेटतोय. गप्पा बायकोवरच जेव्हा मारत असतो नेहमी हमेशा. फक्त एक बायको आणि मी बाकी कोण. चला ते कोणाचा चष्मा बनवायला परत जायला लागेल. जेवण झालंय ते काढलंच सगळं काढून नाही ठेवलं मी. आता मी भांडी घासली.
ह्याचं पाणी जरा गरम होऊ देत ना, शेरूला आंघोळ घालायला पाहिजे. अरे वा, का आलं बघ ना आता कशी दिसतात बघ. आधी रोपं बघितली, सकाळी बघितली, सारखं काय रोपच आता बघ ना, बघितली मगाशी मी. आता ते लावलेली रोपं आहेत तर ते 10 वेळा आपले बघत राहायचं. म्हणजे काय, बायकोकडे ना पाहिजे, रोपांकडे पाहिजे, फायदा आहे आयुष्यात. हां, मग तर कुणालचे बाबा आता शेरू आणि वाघ्या यांना जेवायला देत आहेत. जेवायचं नाव ऐकल्यावर शेरू गाढ झोपेत होता, तो पटकन उठलेला आहे, वाघ्या पण. आणि दोघंजण आता त्यांच्या मागे मागे आहेत. आज डॉक्टर आले म्हणून खूप बरं झालं, खूप मोठं काम आमचं झालं. म्हणजे तुमच्या सर्वांच्या ना कमेंट्स असतात. म्हणजे मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कडुनिंबाबद्दल बघा शेअर केलेलं, जे मी शेरूसाठी त्याचा वापर केला होता, कडुनिंबाच्या पाल्याचा रस. आणि डॉक्टरने आत्ता तेच सांगितले, नाही त्या पाल्याचा तुम्ही अजून म्हणजे करा, तुम्ही वापरते खूप बेस्ट आहे. त्यांना पाजायला पण सांगितलं आहे, कोकमाचा रस वगैरे असं द्यायला सांगितले. हे चांगलं आहे, प्राण्यांसाठी हे चांगलं असतं. त्याच्यामुळे गावी कसं डॉक्टर आहेत पण त्यांना बरेच पेशंट असतात, म्हणजे कमी प्रमाणात डॉक्टर आहेत. आणि मग त्यांना भरपूर ठिकाणी व्हिजिट करायला जावं लागतं आणि खूप लांब लांब आहेत. म्हणजे व्हिजिट करायला कुठे गेले ना का त्यांना 1-1, 2-2 तास जातात एका पेशंटच्या मागे. त्याच्यामुळे मग ते प्रत्येक पेशंटकडे ते पोचू शकत नाही. त्याच्यामुळे सगळं टाईम अरेंज करून त्यांना त्यांचं काम करावं लागतं. त्याच्यामुळे तर हे जे होतात ना, प्राथमिक उपचार खूप महत्त्वाचे आहेत. म्हणूनच हे कडुनिंबाचा पाला वगैरे हे जे मी तुम्हाला करत होते ना, तुम्हाला म्हणजे शेअर केले, कारण मागचा अनुभव आहे आम्हाला. म्हणजे आपला जो भाग्या होता ना अगोदरचा, बघा आपला एक डॉगी. तुम्ही जर का जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहीत असेल, नवीन असाल तर तुम्हाला नाही माहीत पडणार. तुम्हाला जुने व्हिडिओ बघायला लागतील की आधीचा जो भाग्या होता ना, त्यावेळेची ज्याची ट्रीटमेंट होती ना, त्यावेळेस आम्हाला भरपूर त्रास झाला होता. डॉक्टर वेळेला अवेलेबल होत नव्हते, पण त्यांनी कसं कसं करून सर्व मॅनेज केलं होतं, पण नाही ते होऊ शकलं. जाऊ दे. पण आत्ता ह्यावेळेस सगळं व्यवस्थित चाललेलं आहे आमचं. आता पण त्यांनी बघितलं ना, सगळं व्यवस्थित आहे. चला आता जेवून घेतो आणि थोड्या वेळाने परत आम्हाला निघायचं आहे, तराळ्यात जायचं आहे, कुणालचा चष्मा बनवायला जायचं आहे. आता बघूया किती वाजता निघायचं आहे, कारण आता भरपूर ऊन आहे. म्हणजे 3:30-4च्या दरम्यान आम्ही निघूया जायला. आणि हे बघा आले तराळ्यातनं, म्हणजेच बाजारात गेले होते, कुणाला चष्मा करायचा होता ना. माझं घरामध्ये काम होतं म्हणून मी काय गेली नाही. लवकर आलात मग. कुठे आहे वाघ्या आणि शेरू, कुठे आहेत? हे बघा दोघंजणं, दोघं झोपले होते. गाडीचा आवाज ऐकल्याबरोबर धावत सुटले दोघं पण. चला चला घरात चला. नाही कुणाल. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.